अरे किती म्हणून दुकान करायचो का दुकान जाम झालं मरा का घरा का पावता येईल मरतो आता चल आज सारख्या गाला अरे कुठला रे हो त्यातच आहे त्यातलं बोल आहे अरे किती झाले अरे मोटरसायकल बंद पडली किती झालं तर पेट्रोलला किती बंद पडली डिझेलला किती बंद पडलं जाणा तू नेण झाल्या कोण जाणा अरे तू मागे जीव किती आता तू म्हणटा तुगे जीव हाता तुगे जीव किती हाता मुगे जीव किती हाय ना जीराव पाय पडटा माशी दुखत मुझ किती पाय पडा देवा किती पाय पडा तू दुखून पाव ना का बेजार करपा लोका एकदम बदी जाता उसको बेजार केले जाल्यार म्हाका येवन धांवताय हय या ते मोटरसायकल मुको जाता आसूं हिंगा येन कोणा जाय